महाराष्ट्र राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आर्थिकदृष्ट्या बळकट केल्याबद्दल धन्यवाद आणि आभार प्रकट करण्यासाठी तेजस्वी महिला ढोलताशा पथकांमार्फत आयोजित एक राखी लाडक्या भावासाठी या उपक्रमांतर्गत देवगड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राख्या पाठवण्यात आल्या होत्या। हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या महिला प्रतिनिधींनी विशेष मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचा सत्कार आणि सन्मान सोहळा रविवारी 6 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता सावित्री इंटरनॅशनल स्कूल पडेल येथे करण्यात आला। तसंच पडेल विभागातील आणि आजूबाजूच्या इतर गावातील महिलांच्या मागणीवरून तेथील महिलांसाठी तेजस्वी ढोलताशा पथकांमार्फत ढोलताशांच्या उपक्रमाची सुरुवात सावित्री इंटरनॅशनल स्कूल त्यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्यामार्फत करण्यात आली। यावेळी तेजस्वी महिला ढोलताशा पथकाने ढोलताशांचं प्रात्यक्षिक देखील सादर केलं। या कार्यक्रमाला श्री देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्धे, भारतीय नौसेना अधिकारी मंगेश दळवी तसंच संस्था अध्यक्ष चंद्रकांत घाडी, लक्ष्मीनारायण फाउंडेशनचे विश्वस्त संतोष दळवी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र मेसरी, सुनील कामतेकर, प्रदीप मुनगेकर तसंच खुडी येथील माजी सरपंच मनाली मुनगेकर, सावित्री इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका श्रीमती रेडकर, त्याचबरोबर जिल्हा ग्रामसेवक संघटना महिला उपाध्यक्ष प्रांजल शेटगे, सेंट्रल एक्साइज सेवानिवृत्त कर्मचारी वसंत कोकम, ज्येष्ठ महिला प्रतिनिधी मीनाक्षी कोकम, त्याचबरोबर दीपिका मुनगेक तसंच तेजस्वी महिला ढोलताशा पथकच्या प्रतिनिधी प्राजोल राणे, सोनाली गावकर आणि इतर वादक या कार्यक्रमाला उपस्थित होते। त्याचबरोबर उपस्थित मान्यवर यांनी महिला प्रतिनिधींचे अभिनंदन केले आणि अध्यक्ष चंद्रकांत घाडी यांनी संस्थेची पुढील वाटचाल सर्वांसमोर मांडली। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।